नमस्कार, जामनकर ग्रुपमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कटला मच्छी. आता आपण त्याला स्वच्छ धुवून घेतलं आहे. धुवून त्याला लागणारे सारण, खोबरं, लसूण, कोकम, कोथिंबीर, अद्रक आणि मसाला, हे सगळं सारण आपण भाजून छानपैकी वाटून घेतलं आहे. वाटून घेतल्यानंतर त्याला थोडंसं कांदा टाकायचा आपल्याला. थोडं कांद्याने चव येते. आता त्या मच्छीला स्वच्छ धुवून त्यात मसाला, थोडंसं हळद आणि थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ, एक त्याला एकजू करून थोडंसं 5 ते 10 मिनटं मुरायला ठेवायचं. कारण त्या मच्छीमध्ये मीठ मुरलं की भाजी बनल्यानंतर चविष्ट लागते. असे वेगवेगळ्या प्रकारचे मच्छी असतात, करण्याची पद्धत वेगळी असते. चला तर आपण त्या भाजी बनवण्यास तयार करू. आता टोपात 2 ते 3 पळी तेल, कारण मच्छीच्या मसाला तेल असतं, त्याच्यामुळे 2 पळी तेल पुरेसे झालं. आता तेल तापल्यानंतर त्यात आपल्याला टाकायचं कांदा. कांदा शक्यतो एकच टाकायचा, जास्त नाही, थोडंसं चव लागण्यापुरतं. आता कांदा आपल्याला लालसर झाल्यानंतर जे आपण सारण वाटलेलं ते सारण त्यात आपण टाकून घ्यायचं आहे. ते सारण टाकल्यानंतर त्याच्यात गरम मसाला चिमूटभर, त्यात धनिया मसाला चिमूटभर, जास्त नाही, थोडं थोडंसं, एक एक चम्मच. आता त्यात टाकायचं आपल्याला फिश करी मसाला. तो झाल्यानंतर आपल्याला ते सगळं एकजू करून घ्यायचं. एकजू केल्यानंतर त्यात मस्त लाल होईस्तोपर्यंत त्याला भाजून घ्यायचं. अजिबात ते खाली टोपाला चिपकायला नाही पाहिजे. करपल्यास कसं, थोडंही मी करपू दिलेलं नाही आहे, करपल्यास भाजीला चव राहत नाही. मस्त आपलं सारण लालसर झालेलं आहे. त्यात आता जे मच्छी आपण मिठाने मुरवायला ठेवलेलं ते मच्छी आपण त्यात टाकायचं आणि हळू फिरवायचं. जास्त त्याला हे नाही करायचं, म्हणजे एक उचल करायचं, कारण मच्छी कसं नरम असतात आणि लवकर ते खिचडा बनण्याची शक्यता असते. फक्त मसाला आपल्याला त्या मच्छीनं मुरवपर्यंत. आता त्यात टाकणार की ती लागोपर्यंत थोडंसं आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं, तेवढ्या क्वांटिटीमध्ये त्यात आपण पाणी टाकायचं. म्हणा 2 गिलास किंवा जास्त मच्छी असेल 3 गिलास असं. आता ही आपली झाली मच्छी तयार. आता त्यात आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं तिखट. चवीपुरतं तिखट टाकायचं आणि कोकम. मेन कोकम का टाकलं, कोकम टाकल्यावर मच्छीच्या रस्स्याला एकदम भारी चव येते आणि रस्सा पिण्यासुद्धा एकदम मस्त लागतो. हा झाला आपला मच्छी तयार. आता त्याला 5 ते 10 मिनटं झाकण ठेवायचं. 5 ते 10 मिनटं झाकण ठेवून झाल्यानंतर एकच उकळ, 10 मिनटात मच्छी शिजली जाते, मच्छी काय जास्त कडक नसते. ही आपली मच्छीची भाजी तयार, खटला मच्छी. आवडलं चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. थँक्यू.